कालच्या लेक्चरमध्ये आपण मॉर्गेजच्या संदर्भात चर्चा करत असताना ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचं सेक्शन 58 आणि त्याच्या अंतर्गत असणारे सबक्लॉजेस A to G यांच्यामध्ये असणारे मॉर्गेजचे वेगवेगळे जे काही प्रकार आहेत हे लक्षात घेतले आणि मॉर्गेजच्या संदर्भात ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीमध्ये सेक्शन 58 पासून तर 99 पर्यंत असणाऱ्या तरतुदी यांच्यामध्ये मॉर्गेजशी निगडीत विविध स्वरूपाच्या प्रोव्हिजन्स ह्या बघायला मिळतात आणि त्याच्या माध्यमातून मॉर्गेजर आणि मॉर्गेजी यांचे काही राईट्स आणि ड्युटीज पण त्या ठिकाणी निर्माण होतात. तर यांच्यामध्ये साधारणतः एक 12 प्रकारचे राईट्स अँड लायबिलिटीज या असलेल्या बघायला मिळतात. त्यापैकी 3-4 कन्सेप्ट आपण या ठिकाणी विचारात घेऊ आणि नंतर पुढे आपण चार्ज ही संकल्पना जी आहे ती समजून घेणार आहोत. तर मॉर्गेजरचा एक राईट असतो, राईट ऑफ रिडम्पशन नावाचा. मग हा राईट ऑफ रिडम्पशन मॉर्गेजरला असणारा अधिकार कोणत्या पद्धतीचा आहे ते आज आपण या ठिकाणी जाणून घेऊया. म्हणजे रिडीम करणं म्हणजे याचा अर्थ टू क्लेम बॅक. मॉर्गेजर त्याची प्रॉपर्टी जी आहे तर ती मॉर्गेजीला सिक्युरिटी म्हणून देत असतो आणि त्याच्या बदल्यात मॉर्गेजीकडून तो लोन घेत असतो. मग हे लोन जे काही तो ऍडव्हान्स करत असतो मॉर्गेजीकडून, त्याच्या बदल्यात मॉर्गेजीला सिक्युरिटी म्हणून की हे पैसे मॉर्गेजर वापस करेल आणि जर समजा नाही केले तर मग ही प्रॉपर्टी मॉर्गेजरची त्या मॉर्गेजीकडे सिक्युरिटी म्हणून असते. ती प्रॉपर्टी बॅक क्लेम करण्याचा त्याचा जो काही अधिकार आहे त्याला म्हटलं गेलं राईट ऑफ रिडम्पशन. मग त्या संदर्भात जी काही माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे, रिडम्पशनचा राईट हा कशा पद्धतीचा असतो आणि तो कशा पद्धतीने सिक्युअर केला जातो. सो दिस इज द राईट ऑफ मॉर्गेजर to redeem means to claim back. Such a right is available to the mortgager. It is a basic right of mortgager under the mortgage transaction. The mortgage transaction is a secondary transaction to facilitate the principal transaction. It is never intended to transfer the property. मॉर्गेजमध्ये जे काही इंटेन्शन असतं तर ते फक्त मॉर्गेजचं ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी निर्माण करणं आणि प्रॉपर्टी ट्रान्सफर करणं हे त्या ठिकाणी इंटेन्शन नसतं. म्हणून आपण सुरुवातीला लक्षात घेत असताना बघितलं होतं की मॉर्गेजमध्ये फक्त पार्शियल इंटरेस्ट ट्रान्सफर केला जातो, ऍब्सोल्यूट इंटरेस्ट जो आहे तो ट्रान्सफर केला जात नाही. हे मॉर्गेज ट्रान्झॅक्शन करण्यापाठीमागे बरेचसे उद्देश असतात की ज्याच्या माध्यमातून रिपेमेंट ऑफ मनी ऍडव्हान्स ऑर टू बी ऍडव्हान्स बाय वे ऑफ लोन असेल, ते एक्झिस्टिंग किंवा फ्युचर डेप्ट असेल, त्यानंतर परफॉर्मन्स ऑफ एंगेजमेंट गिव्हिंग राईट्स टू पेक्युनरी लायबिलिटी असेल. तर अशा पद्धतीचे हे काही ऑब्जेक्ट आहेत. त्यानंतर ते रिस्टोरेशन ऑर डिलिव्हरी ऑफ पोझिशन असेल किंवा रिकन्व्हियन्स ऑफ प्रॉपर्टी असेल, डिलिव्हरी ऑफ ओरिजिनल टायटल डॉक्युमेंट्स असतील, हे ऑब्जेक्ट मॉर्गेजचं ट्रान्झॅक्शन अस्तित्वात आणण्याच्या पाठीमागे असलेले हे बघायला मिळतात. म्हणून द ओरिजिनल नेचर ऑफ मॉर्गेज ट्रान्झॅक्शन हे जे आहे तर ते कधीच चेंज होत नाही. म्हणून त्या संदर्भात जे म्हटलं जातं की वन्स अ मॉर्गेज ऑलवेज अ मॉर्गेज. म्हणजे ट्रान्झॅक्शन जे आहे मॉर्गेजचं तर ते नेहमीच कंटिन्यू असलेलं बघायला मिळतं. सो वन्स द मॉर्गेज ट्रान्झॅक्शन इज क्रिएटेड देन इट कंटिन्यूज टू बी मॉर्गेज ट्रान्झॅक्शन. The right of redemption available to the mortgagor continues to be available to him in future. So his right of redemption is not defeated for technical reasons. Hence, it is regulated by the maxim, once a mortgage, always a mortgage. Thus, the true nature of mortgage never changes. तुमचं मॉर्गेज जे आहे मॉर्गेजचा व्यवहार हा म्हणजे कधीच बदलत नाही. त्या पाठीमागचं इंटेन्शनच ते असतं की मॉर्गेज हे ठराविक उद्देशासाठी अस्तित्वात आणलेलं असतं आणि म्हणून मॉर्गेजरचा जो काही राईट असतो, राईट टू रिडम्पशन म्हणजे क्लेम बॅक व्हॉट एव्हर प्रॉपर्टी ही हॅज गिवन फॉर मॉर्गेज ॲज अ सिक्युरिटी आफ्टर रिपेमेंट he can claim back his property. So that's why it is stated that once a mortgage, it is always a mortgage. So mortgage is never change, though there may be certain technical that hurdles. So it will not affect on the nature of mortgages there. So such type of right of mortgager is called as a right of redemption. Thereafter, another right which is available to the mortgagee, and that right is known as right of foreclosure. जसा मॉर्गेजरचा राईट आहे की ती प्रॉपर्टी क्लेम बॅक करण्याचा, तसं मॉर्गेजीला सुद्धा ह्या व्यवहाराच्या मॉर्गेज ट्रान्झॅक्शनच्या अनुषंगाने फोरक्लोज करण्याचा अधिकार असलेला बघायला मिळतो. सो फोरक्लोजर इज अ राईट ऑफ द मॉर्गेजी. अंडर द मॉर्गेज ट्रान्झॅक्शन द मॉर्गेजी इज एंटायटल टू रिपेमेंट ऑफ हिज मनी.
However, when the mortgagor fails to perform his part under the mortgage transaction, such right of foreclosure arises. म्हणजे जसा व्यवहार समजा मॉर्गेजरने घेतलेलं लोन जर परत केलं तर त्याने सिक्युरिटी म्हणून दिलेली मालमत्ता वापस घेण्याचा त्याचा अधिकार, त्याला म्हटलं गेलं राईट टू रिडम्पशन. पण फोरक्लोजर हा अधिकार जो आहे तर हा मॉर्गेजीला अवेलेबल असणारा अधिकार. मग मॉर्गेज ट्रान्झॅक्शन मध्ये मॉर्गेजीला जे काही त्याने दिलेलं लोन आहे ते रिपेमेंट म्हणजे तो वापस घेण्याचा त्याचा जो काही अधिकार आहे. आणि मग ज्या वेळेला मॉर्गेजर हे घेतलेलं लोन वापस करण्यामध्ये जर अपयशी ठरला असेल तर अशा वेळेला ते मॉर्गेजचं ट्रान्झॅक्शन फोरक्लोज करणं म्हणजे ते बंद करण्याचा अधिकार हा मॉर्गेजीला आहे. आणि मग मॉर्गेजीच्या हातामध्ये असणारी रेमेडी म्हणजे फोरक्लोजर असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. सो दिस राईट ऑफ मॉर्गेजी ऑफ फोरक्लोजर अरायझेस ओनली इन द इव्हेंट ऑफ डिफॉल्ट कमिटेड बाय द मॉर्गेजर. हा फोरक्लोज करण्याचा अधिकार मॉर्गेजीला केव्हा प्राप्त होतो? ज्या वेळेला मॉर्गेजर घेतलेलं लोन वापस करण्यामध्ये असमर्थ ठरत असेल, अशा वेळेला हा मॉर्गेजी त्याच्या विरोधामध्ये हे फोरक्लोजरचा राईट जो आहे तो वापरू शकतो. So the mortgagee under this right is entitled to institute a suit against the mortgagor for a declaration. If the right of foreclosure is exercised by the mortgagee, then the right of redemption of the mortgagor comes to an end. जर हा फोरक्लोजर करण्याचा अधिकार जो आहे तो मॉर्गेजीला आहे आणि मग त्या अधिकाराच्या अनुषंगाने हा मॉर्गेजी न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकतो मॉर्गेजरच्या विरोधामध्ये. आणि एकदा जर समजा फोरक्लोजरचा राईट हा एक्सरसाइज झाला तर मॉर्गेजरचा जो राईट होता राईट टू रिडम्पशन तो संपुष्टात त्यामुळे जे आहे ते येतो. कारण मॉर्गेजर घेतलेलं लोन वापस करण्यामध्ये त्या ठिकाणी अपयशी ठरत असतो. मग मॉर्गेजीला त्याच्या हातात जी रेमेडी असते त्या रेमेडीच्या माध्यमातून न्यायालयाच्या मार्फत मॉर्गेजचं ट्रान्झॅक्शन जे आहे ते संपुष्टात आणण्याच्या अनुषंगाने न्यायालयामध्ये दावा दाखल करता येतो. आणि त्या दाव्याच्या माध्यमातून मॉर्गेज जो आहे तर ते मॉर्गेजचं ट्रान्झॅक्शन संपुष्टात आणून त्या प्रॉपर्टी पासून स्वतःचा जो काही दिले गेलेलं लोन आहे आता ते अप्रोप्रिएट करण्याचा किंवा ते सॅटिस्फाय करून घेण्याचा अधिकार हा मॉर्गेजला असलेला बघायला मिळतो. काल आपण चर्चा करत असताना सिंपल मॉर्गेजचा प्रकार बघितला होता आणि ते सिंपल मॉर्गेजमध्ये मॉर्गेजर स्वतः पर्सनली हमी घेत असतो म्हणून त्याची पर्सनल लायबिलिटी त्या ठिकाणी सांगितली. आणि जर त्याने त्या ठराविक वेळेमध्ये पैसे जर नाही दिले तर ती प्रॉपर्टी विकण्याचा अधिकार हा मॉर्गेजीला असतो. आणि मग मॉर्गेजी त्याच्यामधून जे काही लोन त्याने दिलेलं असतं ते लोनची रक्कम सॅटिस्फाय करून उरलेली रक्कम मॉर्गेजरला देण्याच्या अनुषंगाने ती तरतूद असली आपण त्या ठिकाणी विचारात घेतली. तर हा फोरक्लोजर नावाचा जो काही अधिकार आहे तर तो मॉर्गेजीला असलेला आपल्याला विचारात घ्यायचा आहे. यानंतर पुढची एक आणखी तरतूद सेक्शन 93 मध्ये तुम्हाला बघायला मिळते ज्याला म्हटलं गेलं प्रोहिबिशन ऑफ टॅकिंग. आता प्रोहिबिशन ऑफ टॅकिंग एक प्रिन्सिपल म्हणून त्याला त्याच्याकडे बघितलं जातं. मग आता प्रोहिबिशन ऑफ टॅकिंग म्हणजे नेमकं काय आहे आणि सेक्शन 93 ने त्याच्या संदर्भामध्ये काय बोललं? तर सेक्शन 93 मी एकदा तुमच्या समोर ते रीड करतो आणि मग नंतर हे टॅकिंग म्हणजे नेमकं काय आणि त्याला प्रतिबंध का केला गेला त्याची चर्चा आपण करूया. सेक्शन 93चं शीर्षक आहे की प्रोहिबिशन ऑफ टॅकिंग. नो मॉर्गेजी पेइंग ऑफ ए प्रायर मॉर्गेज whether with or without notice of an intermediate mortgage shall thereby acquire any priority in respect of his original security, and except in the case provided for by section 79, no mortgagee making a subsequent advance to the mortgager whether with or without notice of an intermediate mortgage shall thereby acquire any priority in respect of his security for such subsequent advance. या संदर्भात म्हणजे सेक्शन 93 मध्ये हा प्रोहिबिशन ऑफ टॅकिंग त्याच्या संदर्भात बोललं गेलं. मग टॅकिंग म्हणजे नेमकं काय? तर ते सांगत असताना टॅकिंगचा अर्थ होतो एक तर अटॅक म्हटलं जातं किंवा त्याला कंबाईन करणं म्हणजे एकत्र करणं किंवा आक्रमण करणं अशा अनुषंगाने तो शब्द जो आहे तो घेतला जातो. मग आता हे जे काही प्रिन्सिपल आहे हे प्रिन्सिपल इंग्लिश लॉ मध्ये अस्तित्वात असलेलं प्रिन्सिपल म्हणून त्या ठिकाणी ते बघायला मिळतं. आणि त्याच्या माध्यमातून या प्रिन्सिपलचा अर्थ जो आहे तो असा होत होता की एक्सप्लॉयटेशन ऑफ द इंटरमिडिएट मॉर्गेज. या टॅकिंग जे आहे प्रोहिबिशन ऑफ टॅकिंग टॅकिंगचा अर्थ काय होतो? कंबाईन करणं किंवा अटॅक करणं. मग ते प्रिन्सिपल जे आहे ते प्रिन्सिपल असं सांगतं की एक्सप्लॉयटेशन ऑफ इंटरमिडिएट मॉर्गेज म्हणजेच एकाच वेळेला जर समजा 2, 3 किंवा 4 असे जर मॉर्गेज केले गेले असतील आणि मग जो शेवटचा मॉर्गेज जे आहे
तर तो शेवटचा मॉर्गेज मधला जो कोणी मॉर्गेजर असेल, तर तो अगोदरचे जे काही समजा 1-2 हे जे मॉर्गेज आहे, तर त्यांचं प्राधान्य त्या ठिकाणी त्यांना डावलून स्वतःचं हित साधण्याचा प्रयत्न जो काही करतो. म्हणून त्याला म्हटलं गेलं, की एक्सप्लॉयटेशन ऑफ इंटरमिडिएट, जे मधले आहेत, त्या मधल्यांचं एक्सप्लॉयटेशन करण्याचा जो काही प्रयत्न केला जातो, म्हणजे त्यांच्यावरती अटॅक होतोय. त्यांना कंबाईन करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्याला प्रतिबंध करण्याचं काम सेक्शन 93 ने केलेलं आहे. म्हणून त्याला म्हटलं गेलं, की प्रोहिबिशन ऑफ टॅकिंग. सेक्शन 93चं शीर्षकच ते आहे, की प्रोहिबिशन ऑफ टॅकिंग. द प्रिन्सिपल ऑफ टॅकिंग इज ॲप्लिकेबल टू इंटरसे मॉर्गेजेस. मग आता हे टॅकिंगचं जे काही प्रिन्सिपल आहे, तर ते जे अनेक मॉर्गेज त्या ठिकाणी 2-3 किंवा 2 पेक्षा जास्त जे काही मॉर्गेजेस असतात, त्यांच्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण होत असते. मग हे टॅकिंगचं प्रिन्सिपल जे आहे, तर ते लागू होत असताना मग त्याच्यामध्ये कोणते एलिमेंट्स जे आहेत ते अस्तित्वात येतात. तर त्यामध्ये खाली सांगितले गेलेले एलिमेंट्स हे अस्तित्वात येतात. पहिलं, की मोर मॉर्गेजेस आर क्रिएटेड फॉर सिक्युरिटी. म्हणजे 2 किंवा 2 पेक्षा जास्त मॉर्गेजेस हे सिक्युरिटीसाठी निर्माण केले जातात. म्हणजे एक पहिलं एलिमेंट आपल्याला लक्षात घेता येतील. सेम मॉर्गेजर, सेम पार्टीज. म्हणजे त्या ठिकाणी मॉर्गेजर पण सेम आहे आणि मॉर्गेजी पण सेम आहेत. म्हणजे पार्ट्या ज्या आहेत त्या सेम आहेत. नंतर मोर मॉर्गेजेस म्हणजे 2 किंवा 2 पेक्षा जास्त मॉर्गेजेस केले गेले. मोर मॉर्गेज ट्रान्झॅक्शन्स म्हणजे ते 3 किंवा अनेक जे आहेत त्यांचा संख्या ही जास्त असू शकते. सबसिक्वेंट मॉर्गेजी टू अक्वायर द इक्विटी ऑफ द प्रायर मॉर्गेज. आता सबसिक्वेंट मॉर्गेज जो आहे, तर त्याच्या अगोदर म्हणजे त्याच्या अगोदर जे काही मॉर्गेज तयार केलं गेलं, तर तो त्याच्यावरती काय करतो? प्राधान्य किंवा म्हणजे त्याच्यावरती तो प्रायोरिटी मिळवतो. मग हा सबसिक्वेंट जो आहे, तर तो फर्स्ट इन नंबर त्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. पण हा लॅटर इन नंबर जो असतो, तो त्या ठिकाणी प्रायोरिटी मिळवण्याचा प्रयत्न करतो. मग त्याला प्रतिबंध करणं हा सेक्शन 93 चा उद्देश असलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. सो सबसिक्वेंट मॉर्गेजी कुड एक्सप्लॉइट द इंटरमिडिएट मॉर्गेज. म्हणजे हा जो सबसिक्वेंट मॉर्गेजी जो असतो, तर तो इंटरमिडिएट म्हणजे मधले जे मॉर्गेज आहे त्यांना एक्सप्लॉइट करण्याचा प्रयत्न करत असतो. सो सबसिक्वेंट मॉर्गेजी बाय टॅकिंग प्रिन्सिपल वुड क्लेम द प्रायोरिटी ऑफ द फर्स्ट ऑर प्रायर मॉर्गेजी. मग हा सबसिक्वेंट मॉर्गेजी जो आहे, तो त्या टॅकिंग प्रिन्सिपलच्या माध्यमातून त्या ठिकाणी क्लेम करतो, की मला प्राधान्य द्या. मधले जे कोणी असतील 2-3, म्हणजे समजा 4 नंबरचा मॉर्गेज आहे, तर तो 4 नंबरचा मॉर्गेजी म्हणेल, की बाबा मला प्राधान्य द्या. मधले 2-3 जे आहेत हे डावला. म्हणजे हे टॅकिंगचं प्रिन्सिपल तो वापरून त्या ठिकाणी ते करेल. पण हे टॅकिंग करायला सेक्शन 93 ने त्या ठिकाणी प्रतिबंध केला मॉर्गेजी. सो इट रिझल्टेड. मग आता जेव्हा हा सबसिक्वेंट मॉर्गेजी अशा पद्धतीचा क्लेम करतो, की मला प्राधान्य जे आहे, मला प्रायोरिटी दिली गेली पाहिजे. मग याचा परिणाम काय होतो? तर त्याचा परिणाम आपल्याला अशा पद्धतीने बघायला मिळतो. पहिला परिणाम असा सांगता येईल, इट रिझल्टेड इन एक्सप्लॉयटेशन ऑफ इंटरमिडिएट मॉर्गेज. तर त्याच्या माध्यमातून जे अगोदरचं मॉर्गेज आहे, तर त्याच्या संदर्भात एक्सप्लॉयटेशन केलेलं हे बघायला मिळतं. आणि मग ते एक्सप्लॉयटेशन जे आहे, तर त्याचे कन्सिक्वेन्सेस काय निर्माण होतात? तर अनजस्ट कन्सिक्वेन्सेस म्हणजे अन्याय प्रकारची परिस्थिती जी आहे किंवा ते परिणाम त्याचे त्या ठिकाणी दिसून येतील. अनइक्विटेबल कन्सिक्वेन्सेस म्हणजे जे इक्विटीच्या तत्वाला धरून असणार नाही. कारण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला नंबर ऑफ ठिकाणी इक्विटीचं प्रिन्सिपल, जस्ट रिझनेबलनेस ही बघायला मिळते. आणि मग अशा पद्धतीची प्रायोरिटी म्हणजे प्रायोरिटी कोणत्या व्यक्तीला दिली गेली पाहिजे? ज्याचा क्रमांक पहिला असेल, तर त्याला त्या ठिकाणी प्रायोरिटी देणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी ज्याचा क्रमांक 4 आहे, तो म्हणतो की मला 1 नंबरची प्रायोरिटी द्या. म्हणजे तो जो 1 नंबरचा आहे, 2 नंबरचा आहे, 3 नंबरचा आहे, त्यांना डावलून 4 नंबरचा त्या ठिकाणी प्राधान्य मागतो. म्हणजे या ठिकाणी हे इक्विटीला पण धरून होणार नाही. त्याचे कन्सिक्वेन्सेस हे अनजस्ट स्वरूपाचे असणार आहे आणि याच्या माध्यमातून फ्रॉडला प्रमोशन हे मिळताना जे आहे ते बघायला मिळेल. आणि पुन्हा त्याचा दुसरा एक परिणाम असा आपल्याला सांगता येईल, की कायद्यामध्ये सुद्धा बदल त्यामुळे जे आहे ते करावं लागणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची प्रायोरिटी मागणारा जो काही सबसिक्वेंट मॉर्गेज आहे, त्याला या ठिकाणी प्रतिबंध करण्याचं काम या सेक्शन 93च्या माध्यमातून प्रोहिबिशन ऑफ टॅकिंग या तत्वाच्या माध्यमातून सांगितलेलं जे आपल्याला बघायला मिळेल. आता याच्यानंतर पुढचं एक डॉक्टरीन आपण लक्षात घेऊया. ते डॉक्टर म्हणजे सेक्शन 81 मध्ये सांगितलेलं, की डॉक्ट्रिन ऑफ मार्शलिंग असं त्या डॉक्टरीनचं नाव आहे. मग आपण सेलच्या संदर्भात चर्चा करत असताना सेक्शन 56 विचारात घेतलं होतं बघा. आणि सेक्शन 56 मध्ये सुद्धा हे डॉक्ट्रिन ऑफ मार्शलिंग असलेलं आपल्याला बघायला मिळालं होतं. मग आता डॉक्ट्रिन ऑफ मार्शलिंग म्हणजे नेमकं काय? तर त्या मार्शलिंगचा अर्थ आपण अरेंजमेंट असा घेतो. मॉर्गेजमध्ये सुद्धा हे डॉक्ट्रिन ऑफ मार्शलिंग असलेलं जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं. मग सेक्शन 81 मध्ये मार्शलिंग ऑफ सिक्युरिटीज
अशा पद्धतीची तरतूद ही देण्यात आलेली आहे. मग ते सेक्शन 81 काय म्हणतं, त्याचे इन्ग्रीडियंट्स काय सांगतात आणि मग ते थोडक्यामध्ये आपण त्या ठिकाणी लक्षात घेऊया. बघा सेक्शन 81 असं म्हणतं, इफ द ओनर ऑफ 2 or more properties mortgages them to one person and then mortgages one or more of the properties to another person, the subsequent mortgagee is, in the absence of a contract to the contrary, entitled to have the prior mortgage debt satisfied out of the property to properties not mortgaged to him, so far as the same will extended, but not so as to prejudice the rights of the prior mortgagee or of any other person who has for consideration acquired an interest in any of the properties. या मॉर्गेजच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी जे सांगण्यात आलं की मार्शलिंग ऑफ सिक्युरिटीज हे कशा पद्धतीने करायचं, तर त्या अनुषंगाने बोलत असताना तुम्हाला सेक्शन 81 जो आहे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा, त्या सेक्शन 81 मध्ये मार्शलिंगच्या संदर्भात बोलत असताना एक उदाहरण लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी हे कळेल की हे मार्शलिंग जे आहे तर ते कशा पद्धतीने केलं जातं म्हणून. बघा आता उदाहरण बघूया आपण. ए मॉर्गेजेस प्रॉपर्टीज एक्स वाय अँड झेड टू बी फॉर सेक्युरिंग ए लोन ऑफ ₹10,000. ए नावाचा व्यक्ती त्याच्याकडे ज्या असणाऱ्या ज्या प्रॉपर्टीज आहेत एक्स वाय आणि झेड, या तिन्ही प्रॉपर्टी बी नावाच्या व्यक्तीला त्या ठिकाणी जे आहे ते मॉर्गेज करतो ₹10,000 लोनसाठी. म्हणजे ए नावाचा व्यक्ती बी नावाच्या व्यक्तीकडून ₹10,000 लोन घेतो आणि त्याला सिक्युरिटी म्हणून त्याच्याकडे असणाऱ्या ज्या काही 3 प्रॉपर्टी आहेत एक्स वाय झेड, त्या तिन्ही प्रॉपर्टी मॉर्गेज करतो. ए देन मॉर्गेजेस प्रॉपर्टी झेड टू सी फॉर सेक्युरिंग अनदर लोन ऑफ ₹5,000 टेकन फ्रॉम सी. मग काही दिवसानंतर हा ए जो आहे त्याच्या ज्या 3 प्रॉपर्टी होत्या एक्स वाय आणि झेड, त्यापैकी झेड जी प्रॉपर्टी आहे ती सी ला मॉर्गेज करतो. ऑलरेडी त्याने एक्स वाय झेड ह्या तिन्ही प्रॉपर्टी अगोदर बी ला मॉर्गेज केल्या होत्या आणि बी कडून ₹10,000 लोन घेतलं होतं. काही दिवसानंतर हा ए त्या तिन्ही प्रॉपर्टीपैकी झेड जी प्रॉपर्टी आहे ती सी नावाच्या व्यक्तीला मॉर्गेज करतो आणि त्याच्याकडून ₹5,000 लोन घेतो. आता या ठिकाणी मग काय होतं बघा परिस्थिती. हिअर बी इज द फर्स्ट मॉर्गेजी ऑन प्रॉपर्टीज एक्स वाय अँड झेड which are securities for a debt of ₹10,000. Out of these 3 properties which already constitute security for an earlier debt, property Z is mortgaged to C as a security for another debt of ₹5,000. B is the prior mortgagee and C is the subsequent mortgagee. आता ह्या ट्रान्झॅक्शन मध्ये पहिला मॉर्गेजी म्हणून कोण आहे तर तो बी आहे, त्याला एक्स वाय झेड तिन्ही प्रॉपर्टी मॉर्गेज केल्यात आणि त्याच्याकडून ₹10,000 लोन घेतलं. त्यानंतर ए नावाचा जो काही व्यक्ती आहे त्याच्या ह्या तिन्ही प्रॉपर्टी पैकी झेड म्हणजे झेड प्रॉपर्टी त्याने सुद्धा अगोदर बीलाच मॉर्गेज केलेली आहे. असं असताना तो पुन्हा झेड ही प्रॉपर्टी सी नावाच्या व्यक्तीला ₹5,000 लोन घेऊन त्याला त्या ठिकाणी मॉर्गेज करतो. मग बी हा प्रायर मॉर्गेजी झाला आणि सी हा सबसिक्वेंट मॉर्गेजी झाला. So the right given to C, subsequent mortgagee, entitles him to say that the debt of ₹10,000 should be satisfied out of sale proceeds of properties X and Y only, and not from Z, which has been mortgaged to him. However, in case X and Y could be sold for less than ₹10,000, property Z may be sold to complete the amount. In this manner, although C is a subsequent mortgagee and his claim is not prior to that of B, but C has a right of marshalling or arranging the securities properties in his favor as far as possible. आता ह्या उदाहरणाच्या माध्यमातून या ठिकाणी काय लक्षात घ्यायचंय, हा सी जो आहे तो सबसिक्वेंट मॉर्गेज आहे आणि बी हा फर्स्ट मॉर्गेज आहे. मग आता सी ला कोणती प्रॉपर्टी मॉर्गेज केली तर झेड नावाची प्रॉपर्टी मॉर्गेज केली. मग आता या संदर्भामध्ये हा सी या ठिकाणी हे म्हणू शकतो की मला ज्या काही 2 प्रॉपर्टी मॉर्गेज केलेल्या नाहीयेत, मग कोणत्या 2 प्रॉपर्टी मॉर्गेज केल्या नाहीत, एक्स आणि वाय त्याला मॉर्गेज केलेली नाहीये. एक्स वाय आणि झेड तिन्ही प्रॉपर्टी बी ला मॉर्गेज केल्या होत्या आणि बी कडून ₹10,000 लोन घेतलं होतं. त्यानंतर ए ने त्याची झेड प्रॉपर्टी सी ला मॉर्गेज केली आणि त्याच्याकडून ₹5,000 लोन घेतलं. मग आता हा सी जो आहे हा सबसिक्वेंट मॉर्गेज आहे आणि बी हा फर्स्ट मॉर्गेज आहे. तर आता सी ला हे जे काही समजा त्याला जी मॉर्गेज केलेली झेड प्रॉपर्टी आहे आणि मग त्या प्रॉपर्टी मधून हे ₹10,000 लोन
परतफेड करण्याचा प्रयत्न जर ए करत असेल, तर अशा वेळेला हा सी त्या एला असं म्हणू शकतो, की ज्या 2 प्रॉपर्ट्या तुम्हाला मॉर्गेज केलेल्या नाही, एक्स आणि वाय, ह्या प्रॉपर्ट्यामधून ते जे काही लोन आहे, ते तू सॅटिस्फाय कर. आणि मग जे आहे, तर ते माझ्या प्रॉपर्टीला तू हात लाव. आता म्हणजे असं म्हणण्याचा हा जो काही सीचा अधिकार आहे, याला म्हणायचंय अरेंजमेंट. म्हणजे सी या ठिकाणी काय करतोय, ते अरेंजमेंट करतोय, की जी प्रॉपर्टी त्याला मॉर्गेज केलेली नाहीये, अगोदर त्या प्रॉपर्टीमधून त्या ठिकाणी जे काही लोन अमाउंट असेल ती सॅटिस्फाय कर. त्याची जी काही परतफेड असेल ती त्या त्या प्रॉपर्टीमधून कर. आणि जर ते शक्य झालं नाही, तर मग ही जी काही सीला जी मॉर्गेज केली गेली प्रॉपर्टी आहे, तिच्यामधून ते काही लोन जे आहे ते सॅटिस्फाय करावं. समजा आता एक्स आणि वाय प्रॉपर्टी जर समजा त्या ठिकाणी विकली आणि त्याच्यामधून फक्त ₹8,000 आले, पण पहिलं लोन किती होतं? 10,000चं आहे. मग आणखी त्या ठिकाणी ₹2,000 कमी पडतात. तर अशा वेळेला जी सीला झेड प्रॉपर्टी मॉर्गेज केली गेली आहे, तर त्या झेड प्रॉपर्टीमधून 2,000 वगैरे जे आहे ते मिळवता येतील. पण 10,000 डायरेक्ट झेडच्या प्रॉपर्टीमधून घेण्याच्या जो काही समजा क्लेम ए करतो, मालक करतो, तर त्याला अशा पद्धतीची अरेंजमेंट करण्यासाठी सांगण्याचं काम जो आहे तर तो झेड म्हणजे सबसिक्वेंट मॉर्गेजी करू शकतो. म्हणून अशा पद्धतीची अरेंजमेंट करणं या प्रक्रियेला म्हटलं गेलं मार्शलिंग. मार्शलिंग म्हणजे अरेंजमेंट. हे सेक्शन 81 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया सेक्शन 82 कडे. आणि सेक्शन 82 ने तुम्हाला डॉक्ट्रिन ऑफ कॉन्ट्रिब्युशन सांगितलं. आता डॉक्ट्रिन ऑफ कॉन्ट्रिब्युशन नेमकं काय आहे? तर डॉक्ट्रिन ऑफ कॉन्ट्रिब्युशन जे आहे, हे इंटरसे मॉर्गेजेस म्हणजे अनेक मॉर्गेजेस जे असतात, त्या मॉर्गेजेसच्या अनुषंगाने निर्माण झालेलं प्रिन्सिपल आहे. द मॉर्गेजर हॅज अ राईट ऑफ रिडम्पशन. द राईट ऑफ रिडम्पशन कंटेम्प्लेट्स repayment. If there are more mortgagors, then repayment of mortgage money or debt is to be done by all of them. In such a repayment of mortgage money or debt, they have to contribute. Such contributions are regulated by doctrine of contribution. मॉर्गेजच्या व्यवहारामध्ये एक मॉर्गेजर आणि एक मॉर्गेजी असतो. पण एखाद्या वेळेला जर समजा त्या ठिकाणी अनेक मॉर्गेजर असतील, म्हणजे अनेक लोकांनी त्या ठिकाणी हे लोन घेतलेलं असेल, म्हणजे एकापेक्षा जास्त 2, 3, 4 जेवढे काही मॉर्गेजर असतील, आणि मग त्यांना त्या ठिकाणी जो काही रिडम्पशनचा अधिकार आहे आणि रिडम्पशनच्या माध्यमातून ते प्रॉपर्टी बॅक मागू शकतात. पण ती बॅक मागण्यासाठी त्यांनी रिपेमेंट घेतलेलं लोन परत करणं गरजेचं आहे. मग ज्या वेळेला त्या ठिकाणी अनेक मॉर्गेजर असतात आणि त्यांनी ते मॉर्गेज मनी रिपेमेंट करणं हे त्या ठिकाणी गरजेचं असतं. मग अशा वेळेला हे रिपेमेंट ऑफ मॉर्गेज मनी जे आहे किंवा जे डेप्ट आहे, तर ते सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी देणं गरजेचं असतं. ज्याचं रेग्युलरायझेशन करण्याचं काम म्हणजे त्यालाच म्हटलं गेलं सच कंट्रीब्युशन, म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला किती डेप्ट येतं, तर त्याचं रेग्युलरायझेशन करण्याचं काम हे सेक्शन 82 च्या माध्यमातून केलं गेलं आणि त्यालाच म्हटलं गेलं डॉक्ट्रिन ऑफ कंट्रीब्युशन. म्हणजे समजा 2 किंवा 2 पेक्षा जास्त लोकांनी जर त्या ठिकाणी कर्ज घेतलेलं असेल, तर त्यांना कर्ज घेत असताना त्यांनी स्वतःची प्रॉपर्टी त्या ठिकाणी सिक्युरिटी म्हणून मॉर्गेजीला दिलेली असते. आणि मग हा मॉर्गेजीने जे काही लोन दिलेलं आहे, तर ते वापस घेण्याचा अधिकार हा मॉर्गेजीला आहे. आणि लोन घेतल्यानंतर सिक्युरिटी म्हणून दिलेली जी मालमत्ता आहे, ती वापस घेण्याचा अधिकार मॉर्गेजरला असतो. ते म्हणून त्याला आपण रिडेम्पशन असं म्हणतो. मग आता हे घेतलेलं जे काही कर्ज आहे, ते सॅटिस्फाय करण्याची जबाबदारी ही मॉर्गेजरची असते. मग ते मॉर्गेजर 2 असतील किंवा जास्त असतील. आणि मग ती जी काही अमाउंट आहे, ती अमाउंट ही किती मॉर्गेजरने किती प्रमाणामध्ये घेतली आणि मग त्यांचं ते मॉर्गेज अमाउंट किंवा मॉर्गेज डेब्ट जे आहे, ते सॅटिस्फाय करण्याच्या अनुषंगाने त्यांची प्रत्येकाची भागीदारी किती किती येते, याचं रेग्युलरायझेशन करण्याचं काम हे सेक्शन 82 ने केलेलं या ठिकाणी जे आहे ते बघायला मिळतं. मग सेक्शन 82 त्या संदर्भामध्ये काय बोलतो? बघा, कंट्रीब्युशन टू मॉर्गेज डेब्ट where property is subject to mortgage belongs to two or more persons having distinct and separate rights of ownership therein. The different shares in or parts of such property owned by such persons are, in the absence of a contract to the contrary, liable to contribute ratiably to the debt secured by the mortgage, and for the purpose of determining the rate at which each such share or part shall contribute, the value thereof shall be deemed to be its value at the date of the mortgage after a deduction of the amount of any other mortgage or charge to which it may have been subject on that date. Where of two properties belonging to the same owner, one is mortgaged
to secure one debt, and then both are mortgaged to secure another debt, and the former debt is paid out of the former property. Each property is, in the absence of a contract to the contrary, liable to contribute rateably to the latter debt after deducting the amount of the former debt from value of the property out of which it has been paid. So nothing in this section applies to a property liable under section 81 to the claim of the subsequent mortgagee. सेक्शन 82 ने या ठिकाणी हे कंट्रीब्युशन टू मॉर्गेज डेप्ट कशा पद्धतीचं असावं त्याच्यावरती भाष्य करत असताना सांगितलं गेलं की दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर समजा त्या ठिकाणी मॉर्गेजर असतील आणि त्यांची जी काही प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीमध्ये त्यांचा जो काही शेअर आहे त्या शेअरच्या प्रमाणामध्ये त्यांनी मॉर्गेजीकडून घेतलेलं जे काही लोन आहे तर त्या लोनला सिक्युरिटी म्हणून यांनी जे काही प्रॉपर्टी दिलेली असेल आणि त्या प्रॉपर्टीचं जे काही मार्केट व्हॅल्यू असेल मग त्या मार्केट व्हॅल्यूच्या रेशिओमध्ये त्यांनी त्या ठिकाणी ते लोन घेतलंय आणि त्याच प्रमाणामध्ये मग त्यांचा तो सहभाग असेल की त्यांनी घेतलेलं जे काही कर्ज आहे मॉर्गेजीकडून घेतलेलं जे काही लोन आहे तर ते लोन हे प्रत्येकाच्या वाट्याला त्यांचा प्रॉपर्टीमध्ये जेवढा शेअर आहे त्या प्रमाणामध्ये त्यांनी घेतलं असा त्याचा अर्थ होईल. समजा एक प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी तिघांची मिळून आहे असं गृहीत धरूया. त्यापैकी म्हणजे एबीसी 3 लोकांची ती प्रॉपर्टी आहे असं आपण गृहीत धरूया. मग ह्या 3 लोकांनी एबीसी ह्या 3 लोकांनी डी नावाच्या व्यक्तीकडून 1,00,000 रुपयाचं समजा कर्ज घेतलं. त्याला आपण मॉर्गेज डेप्ट म्हणूया, मॉर्गेज मनी म्हणूया. आणि जी प्रॉपर्टी त्यांनी या ठिकाणी या डी नावाच्या व्यक्तीला सिक्युरिटी म्हणून दिली तर त्या प्रॉपर्टीमध्ये एचा हिस्सा हा 50% आहे, बीचा हिस्सा 25% आहे आणि सीचा हिस्सा 25% आहे. मग आता हे 1,00,000 रुपयाचं जे काही कर्ज घेतलं तर त्या कर्जाच्या अनुषंगाने सिक्युरिटी म्हणून ही जी काही प्रॉपर्टी दिली गेली असेल तर त्याचा अर्थ असा होईल की 1,00,000 रुपयापैकी 50,000 रुपये जे आहे ते कर्ज एने घेतलं, राहिलेलं 50,000 बी आणि सी मध्ये 25,000 या पद्धतीने जे काही डिस्ट्रीब्यूट केलं गेलं म्हणजे अनलेस कॉन्ट्ररी कंटेम्प्लेटेड इन द मॉर्गेज डीड म्हणजे जोपर्यंत त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये वेगळ्या पद्धतीने काही तरतुदी ह्या मांडल्या गेलेल्या नसतील तोपर्यंत जनरल प्रिन्सिपलच्या अनुषंगाने अशाच पद्धतीने कोणाच्या वाट्याला किती कंट्रीब्युशन येतं तर ते अशा पद्धतीने जे आहे ते ठरवलं जाईल. हे सेक्शन 82च्या माध्यमातून सांगितलेलं बघायला मिळतं. त्या संदर्भातले इन्ग्रेडियंट जे आहे त्याचं सेक्शन 82चं अनालिसिस केल्यानंतर त्याच्यामध्ये काय एलिमेंट्स आहेत ते एलिमेंट्स आपल्याला बघायला मिळतात. पहिला एलिमेंट त्या ठिकाणी जी प्रॉपर्टी आहे तर ती सेम प्रॉपर्टी असते. मोर ओनर्स ऑर मॉर्गेजर्स त्या ठिकाणी 2 किंवा 2 पेक्षा जास्त मॉर्गेजर असू शकतात. सेपरेट राईट्स अँड डिफरंट शेअर्स त्यांचे राईट्स हे वेगवेगळे आहेत किंवा त्यांचे शेअर त्या प्रॉपर्टीमध्ये वेगवेगळे आहेत. रिपेमेंट ऑफ मनी करण्याची जबाबदारी ही प्रत्येक मॉर्गेजरची असते. आणि मग रेग्युलेटेड बाय एक्सप्रेस अग्रीमेंट बिटवीन द पार्टीज त्या पार्टीजने म्हणजे त्या ठिकाणी जे काही अग्रीमेंट केलेलं असेल तर त्या अग्रीमेंटच्या माध्यमातून त्या प्रत्येकाचा शेअर हा वेगवेगळा ठरेल. मग इन द अब्सेन्स ऑफ एक्सप्रेस अग्रीमेंट बिटवीन द पार्टीज दे शॅल बी लायबल टू कंट्रीब्यूट रिटेबल टुवर्ड्स रिपेमेंट ऑफ द डेट. आता हा जो काही शेवटचा क्लॉज म्हटलं ना इन द अब्सेन्स ऑफ एक्सप्रेस अग्रीमेंट. आता अग्रीमेंट जर असेल आणि त्याच्यामध्ये ठरवलं असेल की आपण उदाहरणामध्ये बघितलं होतं की ए बी सी हे 3 लोकांची जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीमध्ये एचा 50% हिस्सा, बीचा आणि सीचा 25-25% हिस्सा मग आणि त्यांनी कर्ज किती घेतलंय डीकडून 1,00,000 रुपये. आता जर यांच्यामध्ये अग्रीमेंट झालं असेल की ठीक आहे तिघांनी मिळून हे जे काही कर्ज परत फेडायचं आहे तर ते आपण इक्वली जे आहे ते फेडू असं जर अग्रीमेंट झालेलं असेल तर तिघांच्या वाट्याला हे 33,000 रुपये वगैरे जे येतील आणि वरचे जे काय असतील तर ते पुन्हा समान पद्धतीने म्हणजे 99,000 रुपये जे आहेत ते प्रत्येकाच्या वाट्याला येतील आणि वरचे 1,000 रुपये जे आहेत पुन्हा त्याच इक्वल पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केले जातील तिघांमध्ये. 33,000 जे आहेत आणि 1,000 रुपये वरचे म्हणजे ते 330 रुपये वगैरे जे आहेत आणि पुन्हा वरचे पैसे वगैरे जे प्रत्येकाच्या वाट्याला येतील हे म्हणजे त्यांनी इक्वली जर ते ठरवलं असेल तर. आणि अशा पद्धतीचं जर त्यांच्याकडे अग्रीमेंट नसेल तर बघ ज्या पद्धतीने त्यांचा प्रॉपर्टीमध्ये शेअर आहे मग शेअर कसा होता एचा त्या प्रॉपर्टीमध्ये 50% शेअर होता, बीचा 25% होता, सीचा 25% होता आणि म्हणून 1,00,000 रुपये देण्याची त्यांची जी काही जबाबदारी आहे तर ते 1,00,000 रुपये परतफेड करत असताना एला 50,000 रुपये द्यावे लागतील, बीला 25,000 द्यावे लागतील आणि सीला 25,000 द्यावे लागतील. तर याला म्हणायचं रेटिएबल म्हणजे ज्या वेळेला अग्रीमेंट नाहीये त्यावेळेला अशा पद्धतीने त्यांना ही परतफेड करावी लागेल आणि ज्या वेळेला अग्रीमेंट असेल अग्रीमेंटमध्ये ज्या टर्म्स अँड कंडिशन असतील तर त्याच्या माध्यमातून जे काही ठरवलं गेलेलं असेल त्या पद्धतीने
तो व्यवहार जो आहे ते कंट्रीब्युशन त्यांना द्यावं लागेल, हे सेक्शन 82च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता हे काही प्रिन्सिपल्स या ठिकाणी विचारात घेतल्यानंतर आपण आता सेक्शन जो आहे 4च्या संदर्भात जो बोलतो त्याच्याकडे जाऊया. चार्ज म्हणजे आपण चॅप्टर 4 जो आहे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा, तर हा मॉर्गेजेस आणि चार्ज याच्या संदर्भात बोलतो. आणि मग ह्या मॉर्गेज आणि चार्जच्या संदर्भातल्या तरतुदी सेक्शन 58 पासून तर 104 पर्यंत असलेल्या आपल्याला बघायला मिळतात. कारण 105 पासून 117 पर्यंत असणाऱ्या तरतुदी ह्या लीजच्या संदर्भात बोलताना ज्या त्या बघायला मिळतात. मग आता हा चार्ज काय आहे हे आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचंय. चार्ज याला आपण भार असं म्हणू शकतो. तर त्या चार्जच्या संदर्भात असणारी जी काही तरतूद सेक्शन 100 मध्ये हे आपल्याला विचारात घ्यायची आहे. त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं की व्हेअर इमूवेबल प्रॉपर्टी ऑफ वन पर्सन इज मेड सिक्युरिटी फॉर द पेमेंट ऑफ अनदर, पेमेंट ऑफ मनी टू अनदर अँड द ट्रान्झॅक्शन इज नॉट ए मॉर्गेज, देर इज ट्रान्झॅक्शन ऑफ चार्ज. बघ आता मॉर्गेज मध्ये सुद्धा काय असते, सिक्युरिटी दिलेलं असतं. आणि चार्ज मध्ये सुद्धा या ठिकाणी एका व्यक्तीची इमूवेबल प्रॉपर्टी दुसऱ्या व्यक्तीला पेमेंट करण्याच्या अनुषंगाने सिक्युरिटी म्हणून दिलेली असते. आणि हे जे ट्रान्झॅक्शन आहे तर ते मॉर्गेज नाहीये, तर म्हणजे मॉर्गेज नाही तर ते चार्ज आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी म्हटलेलं बघायला मिळतं. सो द चार्ज इज क्रिएटेड इन फेवर ऑफ द पर्सन हु इज एंटायटल टू सच पेमेंट. बघ आता जो व्यक्ती हे पेमेंट क्लेम करण्याच्या पात्रतेचा आहे त्याच्या फेवरमध्ये हे पेमेंट जे आहे ते केलं जातं किंवा त्याच्या फेवरने हे ट्रान्झॅक्शन केलं जातं, त्याला चार्ज असं म्हटलं जातं. मग कायद्याच्या भाषेत चार्ज कशाला म्हणायचं ते सेक्शन 100च्या माध्यमातून सांगितलं गेलं. मग सेक्शन 100 त्या संदर्भामध्ये काय म्हणतो तो आपण लक्षात घेऊया. आणि मग चारच्या अनुषंगाने आणखी पुढची जी काही म्हणजे चर्चा आहे ती आपल्याला पुढे आणखी नेता येईल. सेक्शन 100 मध्ये म्हटलं व्हेअर इमूवेबल प्रॉपर्टी of one person is by act of parties or operation of law made security for the payment of money to another. म्हणजे ज्या वेळेला एका व्यक्तीची अचल मालमत्ता ही एक बाय ऍक्ट ऑफ पार्टीज और बाय ऑपरेशन ऑफ लॉ मेड सिक्युरिटी फॉर द पेमेंट ऑफ मनी टू अनदर. दुसऱ्या व्यक्तीच्या त्याला जे काही पेमेंट करणं लागतं तर ते पेमेंट करण्याच्या अनुषंगाने सिक्युरिटी म्हणून एका व्यक्तीची अचल मालमत्ता सिक्युरिटी म्हणून त्या ठिकाणी जी आहे ती दिलेली असते. आणि ही जी काही सिक्युरिटी म्हणून जी दिली जाते तर ती दोन प्रकारे दिली जाऊ शकते. एक तर बाय ऍक्ट ऑफ पार्टीज किंवा बाय ऑपरेशन ऑफ लॉ अँड द ट्रान्झॅक्शन डज नॉट अमाउंट टू ए मॉर्गेज. आणि हा जो काही व्यवहार आहे तर हा व्यवहार मॉर्गेज नसतो. मग काय असतो, द लॅटर पर्सन इज सेड टू हॅव चार्ज ऑन द प्रॉपर्टी. म्हणजे ज्या व्यक्तीचा त्या ठिकाणी तो मनी सेक्युअर्ड करायचा आहे किंवा त्याचा जो काही पैसा आहे तो सुरक्षित करायचा आणि त्यासाठी एकाची अचल मालमत्ता त्या ठिकाणी सिक्युरिटी म्हणून दिलेली आहे. मग ज्याला त्या ठिकाणी ज्याचा मनी सिक्युअर केला गेला तो जो काही व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला म्हटलं गेलं द लॅटर पर्सन इज सेड टू हॅव अ चार्ज ऑन द प्रॉपर्टी. बघ ज्याला तो पैसा द्यायचा आहे किंवा त्याला ज्याच्या पैसे देण्यासाठी वगैरे त्या ठिकाणी प्रॉपर्टी सिक्युअर केली गेली तर त्या व्यक्तीला त्या ठिकाणी हा त्या प्रॉपर्टीवरती चार्ज आहे असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. आणि अँड ऑल द प्रोव्हिजन्स हिअर इन बिफोर कंटेंट विच अप्लाय टू ए सिम्पल मॉर्गेज शाल सो फार ॲज मे बी अप्लाय टू सच चार्ज. मग सिम्पल मॉर्गेज मधल्या ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी ह्या तुमच्या चार्ज या सेक्शन 100 खाली सांगितल्या गेलेल्या ट्रान्झॅक्शनला लागू होतात असं सेक्शन 100च्या माध्यमातून म्हटलं गेलं. पुढे त्या सेक्शन मध्ये आणखी दुसरा पॅरा दिला गेला आणि त्या पॅराच्या माध्यमातून म्हटलं गेलं की नथिंग इन दिस सेक्शन अप्लाइज टू द चार्ज ऑफ ए ट्रस्टी ऑन द ट्रस्ट प्रॉपर्टी फॉर एक्सपेन्सेस प्रॉपरली इन्कर्ड इन द एक्झिक्युशन ऑफ हिज ट्रस्ट and save as otherwise expressly provided by any law for the time being in force. No charge shall be enforced against any property in the hands of a person to whom such property has been transferred for consideration and without notice of the charge. तर दुसरा पॅरा हा 100चा पहिला जो पॅरा होता त्याला अपवाद असलेला या ठिकाणी बघायला मिळतो की ट्रस्ट प्रॉपर्टीच्या अनुषंगाने जो आहे तो चार्ज क्लेम होत नाही किंवा टाइम बिंग इन फोर्स लॉ अस्तित्वात असणाऱ्या कायद्याच्या माध्यमातून जर त्या गोष्टी वगळलेल्या असतील तर त्याला सुद्धा
हे 4चं सेक्शन जे आहे, सेक्शन 100 मध्ये सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या लागू होणार नाहीत. मग आता सेक्शन 100 काय बोलतो 4च्या संदर्भात? तर हे लक्षात घेत असताना त्या ठिकाणी त्याच्यावरची जी काही कॉमेंट आहे ती बघूया, की चार्ज ऑन an immobile property is created to secure payment of money if payment is not made by the person who is liable for such payment. It is made out of the property charged for this purpose. So charge is therefore created for securing the recovery of some money. मग आता अशा पद्धतीने समजा मेंटेनन्स अलाउन्स असेल फ्रॉम द पर्सन हुज प्रॉपर्टी इज सो चार्ज. So mortgage is also made to secure a certain sum of money debt, but in its very nature, charge is different from the mortgage. The person in whose favor a charge is created is called a charge holder. Mortgage is wider than the charge. The every mortgage there is a charge, but in every charge there is not mortgage. तर या अनुषंगाने बोलत असताना जे म्हटलं गेलं, मॉर्गेजमध्ये सुद्धा जो काही मनी दिला गेलेला असतो तो सिक्युअर करण्याच्या अनुषंगाने एखाद्या व्यक्तीची प्रॉपर्टी जी आहे तर ती त्या ठिकाणी सिक्युरिटी म्हणून दिलेली असते. चार्ज मध्ये सुद्धा तशाच पद्धतीची परिस्थिती असते. पण चार्ज हा मॉर्गेज नाहीये आणि म्हणून असं म्हटलं जातं की प्रत्येक मॉर्गेजमध्ये चार्ज असतो, पण प्रत्येक चार्ज हा मॉर्गेज नाहीये. एव्हरी चार्ज जो आहे तो मॉर्गेज होत नाही. म्हणजे एव्हरी मॉर्गेज इज अ चार्ज, बट एव्हरी चार्ज इज अ नॉट मॉर्गेज. म्हणजे मॉर्गेजचा भाग म्हणून चार्जला या ठिकाणी विचारात घेतलं जातं, पण चार्ज हा मॉर्गेज होऊ शकत नाही. हे म्हणत असताना या ठिकाणी हे नेमके चार्जचे इन्ग्रेडियंट्स काय आहेत ते आपण लक्षात घेऊया, म्हणजे जेणेकरून हा मुद्दा आणखी आपल्याला त्या ठिकाणी क्लिअर होईल. बघा, चार्जच्या अनुषंगाने जे म्हटलं गेलं की इमोबल प्रॉपर्टी ऑफ वन पर्सन इज मेड सिक्युरिटी फॉर द पेमेंट ऑफ मनी ऑफ अनादर. एका व्यक्तीची अचल मालमत्ता ही सिक्युरिटी म्हणून त्या ठिकाणी वगैरे दिली जाते दुसऱ्या व्यक्तीचे जे काही पैसे आहेत ते रिकव्हर करण्याच्या अनुषंगाने. नंबर 2, इमोबल प्रॉपर्टी मस्ट बी ओन्ड बाय द पर्सन क्रिएटिंग चार्ज फ्रॉम हुम पेमेंट ऑफ मनी इज ड्यू. आता ही इमोबल प्रॉपर्टी कोणत्या व्यक्तीने त्या ठिकाणी ती ओन करणं गरजेचं आहे, की ज्याच्या प्रॉपर्टीवरती चार्ज क्रिएट केला गेला असेल किंवा हे मनी जो आहे जो ड्यू आहे किंवा जो पेमेंट ऑफ मनी ज्याच्या ड्यू आहे, तर त्या प्रॉपर्टीचा तो व्यक्ती जो आहे तो ओनर असला पाहिजे. आणि त्या प्रॉपर्टीमधून जर ते पैसे जर दिले गेले नाही तर ते रिकव्हर करता येऊ शकतात. म्हणजे त्या प्रॉपर्टीचा तो ओनर असणं गरजेचं आहे. नंबर 3, प्रॉपर्टी इज मेड सिक्युरिटी बाय द ऍक्ट ऑफ द पार्टीज ऑर बाय ऑपरेशन ऑफ लॉ. आता ही जी काही प्रॉपर्टी सिक्युरिटी म्हणून दिली गेली जाते तर ही 2 पद्धतींच्या माध्यमातून दिली जाते. एक तर ते बाय ऍक्ट ऑफ पार्टीज आणि दुसरं बाय ऑपरेशन ऑफ लॉ. आपण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीच्या संदर्भात चर्चा करत असताना ज्या काही ट्रान्सफर्स किंवा तरतुदी ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या माध्यमातून लक्षात घेतोय, ह्या लक्षात घेत असताना आपण बघितलं होतं की ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी मध्ये जे काय प्रॉपर्टी ट्रान्सफर केली जाते तर ती बाय ऍक्ट ऑफ पार्टीज केली जाते, बाय ऑपरेशन ऑफ लॉ केली जात नाही. प्रॉपर्टी ट्रान्सफर बाय ऑपरेशन ऑफ लॉ हा वेगळ्या कायद्याचा विषय आहे आणि ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा जो काही विषय आहे तर प्रॉपर्टी जी काही ट्रान्सफर केली जाईल ती बाय ऍक्ट ऑफ पार्टीज. म्हणून सेक्शन 5 जे आहे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचं जे बोलत होतं की ट्रान्सफर इंटर व्हायवोस. ही ट्रान्सफर इंटर व्हायवोस म्हणजे नेमकं काय, तर 2 जिवंत व्यक्तींमध्ये प्रॉपर्टी ट्रान्सफर करणारा आणि ज्याला प्रॉपर्टी ट्रान्सफर केली जाणार आहे तो ट्रान्सफरी प्रॉपर्टी ट्रान्सफर करत असताना हयात असणं गरजेचं आहे. म्हणून मी याच्या अगोदरही तुम्हाला वारंवार सांगताना ते एका गाण्याचा उल्लेख करत होतो की शादी तुझे से हो मेरी चाहे शादी के दिन मर जाऊ. हीच भावना सेक्शन 5च्या अंतर्गत ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या अनुषंगाने ही विचारात घेणं गरजेचं आहे. कारण ट्रान्सफरर प्रॉपर्टी ट्रान्सफर करत असताना हयात असणं गरजेचं आहे आणि ट्रान्सफरी सुद्धा प्रॉपर्टी ट्रान्सफर होत असताना हयात असणं गरजेचं आहे. ट्रान्सफर झाल्यानंतर दोघंही मिले तरी चालतील, हरकत नाही. पण ट्रान्सफर होण्याच्या अगोदर किंवा ट्रान्सफर होत असताना त्यापैकी कोणीही व्यक्ती हा मृत नसावा, तर ते दोन्ही जिवंत असणं गरजेचं आहे. म्हणजेच इंटरव्हायवल स्वरूपाची तरतूद सेक्शन 5च्या अनुषंगाने तुम्हाला सांगितलेली त्या ठिकाणी जी आहे ती बघायला मिळते. पुढचं इन्ग्रेडियंट बघा,
द ट्रान्झॅक्शन डज नॉट अमाऊंट टू मॉर्गेज. चार्ज जो आहे तर याला मॉर्गेज म्हणता येणार नाही. मॉर्गेज ही वेगळी संकल्पना आहे आणि चार्ज ही वेगळी संकल्पना आहे. द प्रॉपर्टी इन केस ऑफ विच चार्ज हॅज बीन क्रिएटेड मस्ट बी इन एक्झिस्टन्स. ज्या प्रॉपर्टीवरती चार्ज क्रिएट केला गेला ती फ्युचर प्रॉपर्टी नसावी, तर ती इन एक्झिस्टन्स, ती प्रेझेंट मध्ये असणं गरजेचं आहे. नंबर 6, चार्ज मस्ट नॉट बी क्रिएटेड ऑन ए फ्युचर कंटिंजन्सी. भविष्यात घडणाऱ्या घटनेवरती चार्ज जो आहे तो क्रिएट केला जाणार नाही. द प्रॉपर्टी इन केस ऑफ विच चार्ज हॅज बीन क्रिएटेड मस्ट ऑल्सो बी सर्टन. तर ज्या प्रॉपर्टीवरती चार्ज क्रिएट केला गेला ती सर्टन म्हणजे निश्चित स्वरूपाची असणं गरजेचं आहे. म्हणजे ती मोगम स्वरूपाची नसावी, जी असर्टेन करता आली पाहिजे, आणि म्हणून ती निश्चित असणं गरजेचं आहे. नंबर 8, बाय चार्ज ओनली ए पर्सनल ऑब्लिगेशन इज टू बी क्रिएटेड, दॅट इज राईट टू रिपेमेंट, राईट टू पेमेंट आउट ऑफ द स्पेसिफाईड प्रॉपर्टी. चार्जच्या माध्यमातून पर्सनल ऑब्लिगेशन निर्माण केली जाते आणि ते रिपेमेंट म्हणून. नंबर 9, नो पर्टिक्युलर फॉर्म इज नेसेसरी टू क्रिएट अ चार्ज. सो देअर मस्ट बी क्लिअर इंटेन्शन टू मेक अ पर्टिक्युलर प्रॉपर्टी ॲज अ सिक्युरिटी फॉर द पेमेंट ऑफ द मनी. मग यासाठी कुठला पर्टिक्युलर फॉर्म आहे का चार्ज अस्तित्वात आणण्याच्या अनुषंगाने? तर कुठलाही त्या ठिकाणी फॉर्म वगैरे नाही. मग त्या ठिकाणी फक्त इंटेन्शन अस्तित्वात असणं गरजेचं आहे की चार्ज क्रिएट करायचा म्हणून. आता एक इलुस्ट्रेशन दिलं, ते इलुस्ट्रेशन विचारात घेऊया की त्याच्या माध्यमातून चार्ज ही संकल्पना जी आहे तर ती समजू शकते. ए सूज बी ऑन अ प्रॉमिसरी नोट इन a compromise decree passed in the matter, it is directed that B shall not dispose of his share in a factory until satisfaction of the entire uh, decretal amount. Here, A has a charge on the property specified and he has a right to proceed against the property. आता ह्या उदाहरणामध्ये ए नावाचा व्यक्ती जो आहे तो बी नावाच्या व्यक्तीच्या विरोधामध्ये दावा दाखल करतो प्रॉमिसरी नोटवरती. आणि मग त्या ठिकाणी एक कॉम्प्रोमाइज डिक्री जी आहे ती पास होते. आणि त्या कॉम्प्रोमाइज डिक्रीमधून बीला डायरेक्शन दिल्या जातात की ह्या बीने त्याची जी काही प्रॉपर्टी आहे किंवा त्याचा जो शेअर आहे त्या फॅक्टरी मधला तो डिस्पोज ऑफ करायचा नाही. जोपर्यंत ही जी काही कॉम्प्रोमाइज झाली ती कॉम्प्रोमाइजचं सेटलमेंट होत नाही, त्याचं सॅटिस्फॅक्शन होत नाही, तर तोपर्यंत बीने त्याचा शेअर जो आहे तो विकायचा नाही. मग आता हा व्यवहार ए आणि बी मध्ये होता आणि मग या ए आणि बीच्या व्यवहारामध्ये या ठिकाणी कोर्टाकडून कॉम्प्रोमाइज जी आहे ती घडून आली. आणि कॉम्प्रोमाइज घडून आल्यानंतर त्या प्रॉपर्टीच्या शेअरमध्ये हा बीचा जो काही हिस्सा आहे तो बीने तो हिस्सा तोपर्यंत विकायचा नाही जोपर्यंत याची अमाऊंट ही सॅटिस्फाय होत नाही. म्हणजे याला जे काही बी देणं लागतो हे जोपर्यंत दिलं जात नाही तोपर्यंत त्या फॅक्टरीमध्ये असणारा शेअर हा बीला जो आहे तो विकता येणार नाही. सो हिअर he हॅज अ चार्ज ऑन द प्रॉपर्टी स्पेसिफाईड अँड he हॅज अ राईट टू प्रोसीड अगेन्स्ट द प्रॉपर्टी. तर ए त्या प्रॉपर्टीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी जे आहे ते क्लेम करू शकतो. म्हणजे अशा पद्धतीचा अधिकार त्याला या ठिकाणी मिळालेला जो आहे तो बघायला मिळतो. आता ह्या इलुस्ट्रेशनच्या माध्यमातून हे उदाहरण कळेलच म्हणून असं जे आहे ते या ठिकाणी सांगता येत नाही. आपण आणखी दुसरे 1-2 उदाहरणं घेऊया आणि मग नंतर हा जो काही चार्ज आहे तर ते चार्जचे काय प्रकार पडतात त्याकडे आपण वळूया. तर बघा आणखी ए इनहेरिट्स सर्टन प्रॉपर्टीज. ही एक्झिक्युटेस an instrument in which he agreed to pay a certain sum of money every year to his sister B out of the rents and profits of the inherited property. Charge by act of parties is created in favor of B. बघा आता या ठिकाणी तुम्हाला उदाहरण देताना जे सांगितलं गेलं, समजा आपण उदाहरण घेऊया. करिश्मा नावाची व्यक्ती आहे. या करिश्मा नावाच्या व्यक्तीला तिच्या आजीकडून काही प्रॉपर्टी जी आहे ती मिळते. आणि मग त्यानंतर ही करिश्मा नावाची व्यक्ती एका इन्स्ट्रुमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी ऍग्री करते की दरवर्षी तिला ह्या प्रॉपर्टी पासून मिळणारा जो काही नफा आहे किंवा जो काही इन्कम आहे तर त्या इन्कम मधून ती तिची करीना नावाची जी काही बहीण आहे तर तिला त्या ठिकाणी ते रेंट किंवा प्रॉफिट्स जे आहे ती देईल म्हणून असं ती ऍग्रीमेंट करते. अशा पद्धतीचा दस्तावेज तयार करते. उदाहरण नीट समजून घ्या. करिश्मा नावाच्या व्यक्तीला तिच्या आजीकडून एक सर्टन प्रॉपर्टी मिळते आणि ही प्रॉपर्टी मिळाल्यानंतर ही करिश्मा एक अग्रीमेंट करते. त्या अग्रीमेंट मधून सांगते की तिची जी करीना नावाची बहीण आहे या करीनाला म्हणजे तिला जी काही प्रॉपर्टी मिळालेली आहे त्या प्रॉपर्टी मधून दरवर्षी मिळणारं जे काही नफा आहे, रेंट आहे, प्रोसिड्स आहे, याच्यामधून काही ठराविक रक्कम जी आहे कोणत्या प्रॉपर्टी पासून, आजीकडून मिळालेल्या प्रॉपर्टी पासून
करीनाला दरवर्षी एक ठराविक रक्कम ती देईल अशा पद्धतीचं ती अग्रीमेंट करते. मग आता करीनाला त्या प्रॉपर्टीवरती जो काही अधिकार निर्माण झाला ना, तो अधिकार म्हणजे तो झाला चार्ज. हा चार्ज कशाच्या माध्यमातून निर्माण झाला? या ठिकाणी करिश्माने स्वतः अग्रीमेंटच्या माध्यमातून तो तशा पद्धतीने निर्माण करून घेतला आणि म्हणून तो करीनाचा त्या प्रॉपर्टीवरती अधिकार निर्माण झाला. ते पेमेंट घेण्याचा. आणि हा अधिकार तिला कोणी दिला? तर तो करिश्माने दिला. म्हणून या ठिकाणी जो चार्ज निर्माण झाला म्हणजे करीनाचा त्या प्रॉपर्टीवरती झाला जो निर्माण झाला त्याला म्हणायचं चार्ज. बघ हा जो काही चार्ज आहे तर हा चार्ज बाय ऍक्ट ऑफ पार्टीज क्रिएट केला गेला, असं याला या ठिकाणी म्हणता येईल. बाय ऑपरेशन ऑफ लॉ नाही, तो कायद्याने त्या ठिकाणी तिच्यावरती लादला गेलेला नाहीये. मग हा बाय ऍक्ट ऑफ पार्टीज, कारण करिश्माला ती प्रॉपर्टी तिच्या आजीकडून मिळाली आणि मग ती अग्रीमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी ठरवते की मला मिळालेली आजीकडून जी प्रॉपर्टी आहे या प्रॉपर्टी पासून दर वर्षाला मला एक ठराविक स्वरूपाचं इन्कम मिळतं. या इन्कम पैकी जो काही नफा आहे, जे काही प्रोसिड्स आहे, त्याच्यातून एक ठराविक रक्कम मी माझी बहीण करीना हिला देऊ इच्छिते, अशा पद्धतीचा ती करार करते. आणि मग हा कराराच्या माध्यमातून करीनाला त्या प्रॉपर्टीवरती मिळालेला जो काही अधिकार आहे त्याला म्हणायचंय चार्ज. आणि मग अशा पद्धतीचा जो काही चार्ज क्रिएट केला गेला तर याला हा चार्ज बाय ऍक्ट ऑफ पार्टीज, हा येणे म्हणजेच करिश्माने करीनाच्या फेवरमध्ये चार्ज क्रिएट केला असं याला या ठिकाणी म्हणता येईल. तर चार्ज तुमचे दोन प्रकारचे असतात, बाय ऍक्ट ऑफ पार्टीज आणि दुसरा असतो बाय ऑपरेशन ऑफ लॉ. मग दुसरं एक उदाहरण आपल्याला घेता येईल. A, who is a co-sharer, pays the entire arrears of rent as required under some provision of law. A has a charge by operation of law on the other co-sharers portion of property. आता या ठिकाणी तुम्हाला उदाहरण काय दिलं? ए हु इज अ को-शेअरर. को-शेअरर म्हणजे तो सहभागीदार आहे एका प्रॉपर्टीचा, ए नावाचा व्यक्ती. आणि त्याच्याबरोबर ए बरोबर आणखी इतर सुद्धा भागीदार आहेत. मग समजा आता असं गृहीत धरा, अमिताभ आहे, जया आहे, ऐश्वर्या आहे, त्यानंतर तुमचा अभिषेक आहे आणि त्यांच्या मुलीचं नाव काय, आराध्या. ही 5 लोक आहेत. हे 5 लोक एका प्रॉपर्टीचे को-शेअरर आहेत असं गृहीत धरा. अमिताभ, जया, ऐश्वर्या, अभिषेक आणि आराध्या हे 5 लोक एका प्रॉपर्टीचे को-शेअरर्स आहेत. तर त्यापैकी अमिताभ त्या प्रॉपर्टीचं जे काही एंटायर एरियर्स आहे तर हा एकटा अमिताभ त्या ठिकाणी भरतो. आणि हे कुठं अपेक्षित आहे की पेज द एंटायर एरियर्स ऑफ रेंट ॲज रिक्वायर्ड अंडर सम प्रोव्हिजन ऑफ लॉ. म्हणजे मद्रास इस्टेट लँड ऍक्ट आहे, त्या मद्रास इस्टेट लँड ऍक्टच्या अंतर्गत त्या ठिकाणी अशा पद्धतीचा एरियर्स हा भरणं अपेक्षित आहे. मग आता त्या एका प्रॉपर्टीचे किती ओनर आहेत? 5 ओनर आहेत. एरियर त्याने एकट्याने त्या ठिकाणी भरला. तर त्याचा अर्थ असा झाला, ए हॅज अ चार्ज बाय ऑपरेशन ऑफ लॉ ऑन द अदर को शेअर्स पोर्शन ऑफ प्रॉपर्टी. म्हणजे आता हा एरियर्स पाचीचे पाची मालक आहेत. मग हा एरियर जो आहे तो 5 लोकांनी त्या ठिकाणी भरणं गरजेचं होतं. पण आता हा एरियर्स फक्त कोणी भरला? अमिताभ नावाच्या व्यक्तीने भरला. मग आता हे मद्रास इस्टेट लँड ऍक्ट खाली अशा पद्धतीचा एरियर्स भरणं हे कायद्याच्या माध्यमातून सांगितलं गेलेलं आहे. मग असं असताना हा एरियर सर्वांनी भरणं गरजेचं होतं, पण त्यापैकी तो एकानेच भरला. मग मद्रास इस्टेट लँड ऍक्ट त्या ठिकाणी सांगतो की अमिताभ हॅज अ चार्ज बाय ऑपरेशन ऑफ लॉ ऑन द अदर को शेअर्स पोर्शन ऑफ प्रॉपर्टी. मग बाकीचे जे काही 4 लोक आहेत, जया असेल, ऐश्वर्या, अभिषेक आणि आराध्या, त्या 4 लोकांच्या प्रॉपर्टीवरती एरचा चार्ज जो आहे तो निर्माण झाला. कारण त्यांचा सुद्धा जो काही एरियर्स आहे तो अमिताभने भरला. कारण प्रत्येकाने ज्याचा त्याचा एरियर्स भरणं अपेक्षित होतं. तर ह्या बाकीच्यांचा एरियर्स हा अमिताभने भरला. त्याच्यामुळे ह्या अमिताभला बाकीच्या 4 लोकांच्या प्रॉपर्टीवरती त्या ठिकाणी जो आहे तो चार्ज निर्माण झालेला बघायला मिळतो. अशा पद्धतीने निर्माण झालेला चार्ज हा बाय ऑपरेशन ऑफ लॉ, म्हणजे कायद्याच्या माध्यमातून जेव्हा अशा पद्धतीची तरतूद केली जाते तर त्याला बाय ऑपरेशन ऑफ लॉ म्हणायचं. हे या ठिकाणी जे आहे ते लक्षात घ्यायचंय. म्हणजे चार्ज तुमचा बाय ऍक्ट ऑफ पार्टीज असतो आणि चार्ज हा तुमचा बाय ऑपरेशन ऑफ लॉ असतो. हे विचारात घेतल्यानंतर आता त्या 2 प्रकाराकडे मी जात नाही. आता आपण डायरेक्ट या ठिकाणी फरकाचे मुद्दे बघूया की मॉर्गेज आणि चार्ज या दोन्हीमध्ये नेमका काय फरक आहे. कारण सेक्शन 100 मध्ये तुम्हाला चार्ज आणि मॉर्गेज जे बोलत असताना म्हणजे चार्ज जो आहे तो मॉर्गेज सारखा भासतो, पण तो मॉर्गेज ट्रान्झॅक्शन नाहीये. हे सेक्शन 100 मध्ये आपण विचारात घेतलं. आणि पुढे चर्चा करत असताना पण हे विचारात घेतलं की इन एव्हरी मॉर्गेज देअर इज अ चार्ज बट एव्हरी चार्ज इज नॉट मॉर्गेज. इन एव्हरी मॉर्गेज देअर इज अ चार्ज बट एव्हरी चार्ज इज नॉट अ मॉर्गेज.
मग या अनुषंगाने हा मॉर्गेजमध्ये आणि चार्जमध्ये काय फरक आहे, तो आपण थोडक्यात या ठिकाणी जातो तो लक्षात घेऊया. आता डिफरन्स जो आहे तुम्हाला स्क्रीनवरती जो दिसतोय त्या अनुषंगाने आपल्याला बघायचा आहे. एका बाजूला मॉर्गेज, दुसऱ्या बाजूला चार्ज, आणि दोन्हीमध्ये फरकाचे जे काही मुद्दे आहेत तर ते डाव्या बाजूला हे बघायला मिळतात. तर पहिला फरकाचा मुद्दा, ॲज टू क्रिएशन, चार्ज कसा क्रिएट केला जातो आणि मॉर्गेज कसं क्रिएट केलं जातं, त्याच्या माध्यमातून आपल्याला फरक जो आहे तो लक्षात घेता येईल. बघा, मॉर्गेजच्या बाबतीत म्हटलं, मॉर्गेज इज क्रिएटेड ओनली बाय द ऍक्ट ऑफ द पार्टीज. मॉर्गेज जो आहे तो कशा पद्धतीने असतो येतो, तो बाय ऍक्ट ऑफ पार्टीज. कारण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या संदर्भात चर्चा करत असताना आपण सेक्शन 5 हा कायमस्वरूपी डोक्यात ठेवला पाहिजे, आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं गेलं की ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मध्ये होणारी ट्रान्सफर ही बाय ऍक्ट ऑफ पार्टीज आहे, बाय ऑपरेशन ऑफ लॉ नाही. हे या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. मग मॉर्गेज हा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मध्ये प्रॉपर्टी ट्रान्सफर करण्याचा एक मोड म्हणून आपण जेव्हा बघतो, तर तो त्या ठिकाणी बाय ऍक्ट ऑफ पार्टीज, व्यक्तींच्या कृतीच्या माध्यमातून मॉर्गेज अस्तित्वात आणलं जातं. मॉर्गेजर त्या ठिकाणी स्वतःची मालमत्ता मॉर्गेजीकडून लोन घेण्यासाठी सिक्युरिटी म्हणून त्याला देतो, आणि मॉर्गेजी सुद्धा लोन देऊन मॉर्गेजरची प्रॉपर्टी सिक्युरिटी म्हणून घेतो. म्हणजे दोन व्यक्तीमध्ये झालेला हा ट्रान्झॅक्शन, त्याला आपण असं म्हणू शकतो की मॉर्गेज इज क्रिएटेड बाय ऍक्ट ऑफ पार्टीज. मग चार्ज काय आहे? चार्ज मे बी क्रिएटेड आयदर बाय ऍक्ट ऑफ पार्टीज ऑर बाय ऑपरेशन ऑफ लॉ. फरक आपण बघतोय, मॉर्गेज हा नेहमीच ऍक्ट ऑफ पार्टीज मधून क्रिएट केला जातो, आणि तुमचा चार्ज जो आहे तो मे बी बाय ऍक्ट ऑफ पार्टीज असू शकतो किंवा बाय ऑपरेशन ऑफ लॉ, म्हणजे दोन्ही पद्धतीने क्रिएट केला जातो. म्हणजे मॉर्गेजमध्ये आणि चार्जमध्ये पहिला फरक तुम्हाला असं सांगता येईल की मॉर्गेज हा बाय ऍक्ट ऑफ पार्टीज अस्तित्वात येतो, चार्ज बाय ऍक्ट ऑफ पार्टीज पण असू शकतो किंवा बाय ऑपरेशन ऑफ लॉ पण असू शकतो. दुसरा फरकाचा मुद्दा, ऍज टू द नेचर ऑफ राईट. मग मॉर्गेजमध्ये असणारे जे काही राईट आहे त्यांचं नेचर कसं आहे, आणि चार्जमध्ये असणारे राईट त्यांचं नेचर कसं आहे, तर त्या संदर्भात बोलताना जे म्हटलं गेलं बघा, मॉर्गेज क्रिएट्स राईट इन रेम, ए राईट अगेन्स्ट द होल वर्ल्ड. मॉर्गेज मधला असणारा जो काय राईट आहे तो राईट इन रेम असं म्हटलं गेलं, आणि चार्ज मध्ये असणारा जो काय राईट आहे, नो राईट इन रेम इज क्रिएटेड, सिम्पल राईट ऑफ पेमेंट इज देअर आउट ऑफ स्पेसिफाईड प्रॉपर्टी. तर मॉर्गेज तुमचा हा राईट इन रेम म्हटलं गेलं म्हणजे अख्ख्या जगाच्या विरोधात असणारा अधिकार आहे. तो राईट इन पर्सोना नाही म्हणता येत. तर मॉर्गेज केली गेली प्रॉपर्टी, या प्रॉपर्टीचा अधिकार त्या व्यक्तीला त्या ठिकाणी जो प्राप्त होतो तो अख्ख्या जगाच्या विरोधात निर्माण होतो, आणि म्हणून त्याला म्हटलं गेलं राईट इन रेम. पण इकडे चारच्या संदर्भात बोलत असताना हा जो काही राईट आहे तो हा राईट इन रेम नसून तो फक्त कशा स्वरूपाचा आहे, तो क्रिएट केला गेला ऍज अ सिम्पल राईट ऑफ रिपेमेंट आउट ऑफ स्पेसिफाईड प्रॉपर्टी. एक ठराविक प्रॉपर्टीच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी क्रिएट केला गेला आहे, म्हणून तो राईट इन रेम जो आहे तो म्हणता येत नाही. तिसरा फरक असा सांगता येईल, ऍज टू नेचर ऑफ इंटरेस्ट. मग मॉर्गेजमध्ये इंटरेस्ट कसा आहे आणि चार्जमध्ये कसा आहे? सो मॉर्गेज इज अ ट्रान्सफर ऑफ इंटरेस्ट इन स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी. मॉर्गेजमध्ये जो काही इंटरेस्ट आहे, तर मॉर्गेजमध्ये काय ट्रान्सफर होतं, तर तो इंटरेस्टच ट्रान्सफर होत असतो. मग चार्जमध्ये काय म्हटलं गेलं, इन चार्ज देर इज नो ट्रान्सफर ऑफ इंटरेस्ट. चार्जमध्ये इंटरेस्ट ट्रान्सफर होत नाही, फक्त राईट क्रिएट केला जातो. चार्जमध्ये इंटरेस्ट ट्रान्सफर होत नाही, मॉर्गेजमध्ये इंटरेस्ट ट्रान्सफर होतो. नंबर 4, स्कोपच्या अनुषंगाने जर विचारात घ्यायचं म्हटलं तर मॉर्गेज इज वायडर दॅन द चार्ज. इन एव्हरी मॉर्गेज देर इज अ चार्ज. चार्जपेक्षा मॉर्गेज हा व्यापक आहे, प्रत्येक मॉर्गेजमध्ये चार्ज अवेलेबल असतो. सो एव्हरी चार्ज इज नॉट अ मॉर्गेज. प्रत्येक चार्ज जो आहे तो मॉर्गेज नसतो, पण प्रत्येक मॉर्गेज चार्ज असतो. म्हणजे त्याच्या माध्यमातून व्याप्ती, चार्जची व्याप्ती मॉर्गेजपेक्षा कमी आहे आणि मॉर्गेजची व्याप्ती चार्जपेक्षा मोठी आहे, हे आपल्याला सांगता येईल. नंतर लिमिटेशनच्या अनुषंगाने जर फरक विचारात घ्यायचा म्हटलं, ए सिम्पल मॉर्गेज इज टू बी एनफोर्स विदिन 12 years अँड एनी अदर काइंड ऑफ मॉर्गेज विदिन 30 years. म्हणजे मॉर्गेज जे आहे ते एनफोर्स किती कालावधीमध्ये करावं या संदर्भात लिमिटेशन ऍक्टच्या माध्यमातून काही मर्यादा सांगितल्या गेल्यात. आणि मग सिम्पल मॉर्गेज जे आहे ते 12 वर्षाच्या आत एक्झिक्यूट करावं किंवा एनफोर्स करावं, आणि बाकीचे जे काही मॉर्गेजचे प्रकार आहेत तर त्यांना 30 वर्षाची कालमर्यादा घातलेली बघायला मिळते. मग चार्जच्या संदर्भामध्ये काय, ए चार्ज इज टू बी एनफोर्स विदिन 12 years. चार्ज जो आहे तो 12 वर्षाच्या आतच एनफोर्स करणं हे गरजेचं असतं. हा एक फरक आपल्याला सांगता येईल.
त्यानंतर एन्फोर्समेंटच्या अनुषंगाने म्हणताना म्हटलं गेलं, हे मॉर्गेज कॅन बी एन्फोर्स अंडर सेक्शन 67, 68, 69 ऑफ द ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट. हे तिन्ही जे काही सेक्शन्स आहेत, म्हणजे मॉर्गेज एन्फोर्स करण्याच्या संदर्भात सेक्शन 67, 68 आणि 69, त्या अनुषंगाने तो एन्फोर्स केला जातो. चार्जच्या बाबतीत म्हटलं गेलं, ए चार्ज कॅन बी एन्फोर्स ओनली बाय द सेल ऑफ द प्रॉपर्टी थ्रू द कोर्ट. म्हणजे चार्ज जर एन्फोर्स करायचा असेल तर ज्या प्रॉपर्टीवरती चार्ज केला गेलेला आहे ती प्रॉपर्टी विकून, ती प्रॉपर्टी विकायची असेल तर कोर्टाच्या माध्यमातून ती विकावी लागेल आणि त्याच्या माध्यमातून तो एन्फोर्स करता येईल. त्यानंतर ऍज टू राईट्स ऑफ सबसिक्वेंट ट्रान्सफरी, म्हणजे सबसिक्वेंट ट्रान्सफरीचे राईट्स हे मॉर्गेजमध्ये आणि चार्जमध्ये कशा पद्धतीचे असतात त्या दृष्टीने एक फरक सांगितला गेला की मॉर्गेज अफेक्ट्स ऑल सबसिक्वेंट ट्रान्सफरी. So mortgage can be enforced against any transferee with or without notice of the charge किंवा ऑफ द चेंज सांगितलं गेलं. म्हणजे मॉर्गेज जो आहे तो सबसिक्वेंट ट्रान्सफर जे असतो त्यांच्यावरती प्रभाव टाकत असतो किंवा त्यांच्यावरती परिणाम करत असतो. सो मॉर्गेज कॅन बी इफेक्टेड अगेन्स्ट एनी ट्रान्सफरी विथ ऑर विदाउट नोटीस ऑफ द चेंज. म्हणजे मॉर्गेज जे आहे ते एन्फोर्स केलं जाऊ शकतं, जे एवढे काही ट्रान्सफर वगैरे असू शकतात त्यांच्या विरोधात, मग विथ ऑर विदाउट नोटीस त्या संदर्भातली त्यांना नोटीस दिली जाऊ शकते किंवा बदल जो आहे तो म्हणजे तो केला जाऊ शकतो. मग त्याची नोटीस दिली जाईल किंवा दिली पण जाणार नाही, म्हणजे विथ ऑर विदाउट नोटीस म्हटलं गेलं. मग चार्जच्या बाबतीत ए चार्ज कॅन नॉट बी एन्फोर्स अगेन्स्ट ए बोनाफाईड ट्रान्सफरी फॉर व्हॅल्यू विदाउट नोटीस ऑफ द चार्ज. म्हणजे आता बोनाफाईड ट्रान्सफरी जो असतो त्याला त्या प्रॉपर्टीवरती चार्ज क्रिएट केलाय की नाही याची जर कल्पनाच नसेल तर त्याच्या विरोधामध्ये चार्ज जो आहे तो क्लेम केला जाणार नाही. समजा आपण बघितलं होतं की करिश्माने करीनाला अग्रीमेंट केलं की त्या ठिकाणी दरवर्षी एक ठराविक रक्कम मिळणाऱ्या प्रॉपर्टी मधून जी आहे ती दिली जाईल. आता समजा ती प्रॉपर्टी करिश्माने सलमानला विकली, सलमानला करिश्मा आणि करीनामध्ये असा काही व्यवहार झालेला आहे याची काही कल्पनाच नसेल आणि सलमान तुमचा जो आहे तो बोनाफाईड पर्चेसर असेल आणि मग जर समजा करीना म्हटली की ह्या प्रॉपर्टीवरती माझा चार्ज आहे आणि तो मला मिळाला पाहिजे, तर अशा वेळेला सलमानने ती प्रॉपर्टी खरेदी करत असताना सद्भावनेने खरेदी केली आणि त्याला त्या ठिकाणी कोणतीही कल्पना चावला नव्हती की करिश्मा आणि करीनामध्ये अशा पद्धतीचा काही व्यवहार झालेला आहे म्हणून, तर त्याच्यावरती तो कुठलाही परिणाम होणार नाही. हे 7व्या फरकाच्या मुद्द्याच्या अनुषंगाने लक्षात घ्यायचं आहे. 8वा मुद्दा बघा, ऍज टू एक्झिस्टन्स ऑफ डेप्ट. मग चार्जमध्ये आणि मॉर्गेजमध्ये डेप्ट कशा पद्धतीचं असतं, तर मॉर्गेजमध्ये बघा, द क्रिएशन ऑफ ए मॉर्गेज नेसेसरीली इम्प्लाइज द एक्झिस्टन्स ऑफ डेट. मॉर्गेजच्या अनुषंगाने डेप्टच्या संदर्भात जे बोललं, द क्रिएशन ऑफ ए मॉर्गेज नेसेसरीली इम्प्लाइज द एक्झिस्टन्स ऑफ डेट. मॉर्गेज जेव्हा क्रिएट केलं जातं तर त्यामध्ये म्हणजे कर्ज जे आहे अस्तित्वात आहे हे त्या ठिकाणी अत्यावश्यक घटक म्हणून विचारात घेतला जातो. द क्रिएशन ऑफ अ चार्ज डज नॉट नेसेसरी इम्प्लाइज द एक्झिस्टन्स ऑफ डेप्ट. चार्जमध्ये डेप्ट जे आहे ते एक्झिस्टन्स असायलाच पाहिजे किंवा असतंच असं त्या ठिकाणी म्हणता येत नाही. आणि एक शेवटचा फरक ॲज टू रजिस्ट्रेशन. मग मॉर्गेजचं रजिस्ट्रेशन आणि चार्जचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे का? ए मॉर्गेज डीड मस्ट बी रजिस्टर्ड अँड अटेस्टेड बाय 2 कॉम्पिटंट विटनेसेस. मॉर्गेज डीड जे आहे ते रजिस्टर करणं कंपल्सरी आहे आणि 2 विटनेसेसच्या माध्यमातून अटेस्टेशन होणं गरजेचं आहे. ए चार्ज क्रिएटेड बाय ऑपरेशन ऑफ लॉ डज नॉट रिक्वायर रजिस्ट्रेशन. ए चार्ज क्रिएटेड बाय पार्टीज रिक्वायर रजिस्ट्रेशन. म्हणजे चार्ज तुमचं 2 प्रकारचा असतो, आपण हे विचारात घेतलं, बाय ऍक्ट ऑफ पार्टीज आणि बाय ऑपरेशन ऑफ लॉ. तर बाय ऑपरेशन ऑफ लॉ जो आहे तो रजिस्टर करणं गरजेचं नाही, कारण तो कायद्याच्या माध्यमातूनच बा कायदा त्या ठिकाणी आला म्हणून रजिस्ट्रेशनची गरज नाही. पण जो ऍक्ट ऑफ पार्टीज आहे तो रजिस्टर करणं गरजेचं आहे. असे फरक आपल्याला मॉर्गेज आणि चार्ज याच्या संदर्भामध्ये सांगता येतील. त्यानंतर सेक्शन 100 तुम्हाला 2 अपवाद सांगितले होते. ते अपवाद म्हणजे सेक्शन 4 जो आहे 100च सेक्शन 100 मध्ये सांगितलेला चार्ज हा कोणत्या गोष्टींना अप्लाय होणार नाही, तर ते तुम्हाला एक्सेप्शन सांगितलं बघा. ए ट्रस्टी डज नॉट कम विदिन द पर्व्यू ऑफ सेक्शन 100 ऑफ द ऍक्ट. द एक्सपेन्सेस इन्कर्ड by the trustee cannot be enforced by the sale of the trust property, for it would have the effect of destroying the trust. म्हणजे ट्रस्ट प्रॉपर्टीमध्ये एकाने जर समजा त्या ठिकाणी एक्सपेन्सेस केले, म्हणजे तो काही खर्च वगैरे जर केला आणि मग त्याच्या अनुषंगाने तो दुसऱ्यावरती ते क्लेम करू शकतो का, तर हे सेक्शन 100 त्याला त्या ठिकाणी लागू होत नाही. म्हणजे त्याचा चार्ज बाकीच्या प्रॉपर्टीवरती केला जात नाही आणि जर तो एन्फोर्स करायचा म्हटला तर ती ट्रस्ट जी आहे तीच डिस्ट्रॉय होते.
म्हणून सेक्शन 100 जे आहे 4च्या माध्यमातून ट्रस्टला लागू होत नाही. आणि नंबर 2 सांगितलं, नो चार्ज शाल बी एन्फोर्स अगेन्स्ट एनी प्रॉपर्टी इन द हँड्स ऑफ ए पर्सन टू whom such property has been transferred for consideration and without notice of the charge. म्हणजे आता जे आपण उदाहरण घेतलं ना, सलमान, करिश्मा आणि करीना. तर सलमानने ती प्रॉपर्टी करिश्माकडून खरेदी केली. तर त्यावेळेला त्याला त्या ठिकाणी माहित नाही. त्याला ती नोटीसच नाहीये, की करिश्मा आणि करीनामध्ये अशा पद्धतीचा काही व्यवहार झालेला आहे का म्हणून. आणि मग त्याने ती प्रॉपर्टी जर बोनाफाईड पद्धतीने खरेदी केली असेल, तर अशा वेळेला हा 4चं सेक्शन जे आहे ते त्याला लागणार नाही. अशा पद्धतीच्या तरतुदी तुम्हाला या ठिकाणी या 4च्या अनुषंगाने सुद्धा ह्या विचारात घ्यायच्या आहेत. तर हा मुद्दा आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी थांबवतोय. उद्या लीजच्या संदर्भात चर्चा करू आणि लीजच्या संदर्भातल्या तरतुदी ज्या आहेत, त्या काय सांगतात त्या उद्याच्या लेक्चरला आपण बघूया. ठीक आहे. आजचं लेक्चर या ठिकाणी बंद करतोय आता मी.